राधा माधवायोर इताद वक्षे नाम युगाष्टकम् राधा दामोदरौ पूर्वं राधिका माधौ ततः राधा माधवायोर इताद वक्षे नाम युगाष्टकम् राधा दामोदरौ पूर्वं राधिका माधौ ततः वृषभानुकुमारीक तथा गोपेन्द्रनन्दन गोविन्दस्य प्रियसखी गान्धर्व बान्धवास्तथा वृषभानुकुमारीक तथा गोपेन्द्रनन्दनः गोविन्दस्य प्रियसखी गान्धर्व बान्धवास्तथा निकुञ्जनागरौ गोस्ता किशोरा जनाशेखरौ वृन्दवनादिपावु कृष्ण वल्लभा राधिका प्रियो निकुञ्जनागरौ गोस्ता किशोरा जनाशेखरौ वृन्दवनादिपावु कृष्ण वल्लभा राधिका प्रियो। हरे कृष्ण. श्रीला रूप गोस्वामी पाद हांनी स्तवमाला म्हणून पुस्तकांतून नाम युगाष्टकम म्हणून एक सुंदर भजन निर्माण केलेलं आसा. हातूंत राधा कृष्ण हांगेल दिव्य नामस्मरण केलेलं आसा. राधा दामोदर राधिका माधव रसभानु दुलारी अभिनंदन नंदन गोविंदले सखी आणि राधा राणी प्रिय सखी अशी म्हणून वर्णन केलेलं आसा. तांणी हे वृंदावनाचे वृंदावनेश्वर व्रजभूमीचे राय आणि राणी म्हणून सांगून राधाकृष्णाचे सुंदर नामावलीचे सुंदर वर्णन केलेलं आसा.